काल दिनांक 19/11/2025 रोजी अमरावती शहर आयुक्तालय हद्दीतील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत यश पाटणकर या युवकावर अज्ञात 3 इसमांनी बुलेटवर येऊन चाकू हल्ला केल्याची घटना घडली होती. यश पाटणकर याला इरविन हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केला असता दुर्दैवाने त्याच्यात मृत्यू झाला होता. आणि लगेच मग गुन्हे शाखा माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखेचे पथक लागलीच त्या अनोळखी इसमांची ओळख पटवण्याच्या मागे लागले आणि अवघ्या 2 तासात त्या आरोपींची ओळख पटवून त्यापैकी आरोपी जो प्रिन्स उर्फ कार्तिक भागचंद श्रीवास वय 18 वर्ष याला व इतर 2 विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. तसेच इतर जे 2 आरोपी होते त्यांना गाडगेनगर पोलिसांनी आज सकाळी ताब्यात घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग असणारे 3 आणि गटात सहभाग असणारे 2 असे एकूण 5 आरोपी ताब्यात घेऊन या खुनाचा उलगडा केलेला आहे.